आणि देठ असेल ना भाजीमध्ये तर अजून चव लागते. आणि ते मोठं झालेलं रान असलं ना ते पटकन मग निघत नाही, त्याच्यामुळे भाग्या अगदी आवडीने केळं खातो. तर ही बघा आपली कुरडूची भाजी स्वच्छ. आता हे ओलं खोबरं टाकते. काटल्याची भाजी पण केली देऊ का? लहान मुलासारखं करतो, लहान मुलासारखं. आता एवढा मोठा झाला तरी पण. पडवळला फुल आली बघ. आली? अरे वा वा, मस्त मस्त. आज सकाळी सकाळी बघा आम्ही आलोय आपल्या बागेमध्ये. म्हणजे पाऊस की नाही थोडंसं थांबलंय म्हणून म्हटलं आपलं म्हणजे लावलेल्या ज्या आहे ना वेली वगैरे त्या कशा आहेत ते पण बघूया, आणि आपल्याला आपली भाजी पण काढायची. दोन्ही कामं म्हटलं पटकन होऊन जातील. एकदा पाऊस चालू झाला मग काय म्हटलं बाहेर पडणं शक्य नाही. आणि शेरू बघा भुकतोय. त्याला असं वाटलं की बाहेर कोण आहे काय, तर ते चावल घेतलं त्याने आणि भुकायला लागला. दरवाजाने बंद करून आले, कारण आहे ना काय आम्ही बाहेर आलो ना की आमच्या मागे येतात दोघं पण, आणि मग ह्या चिखलामध्ये धावतात आणि पूर्ण घाण होतात, नाहीतर मग सरळ रानावर जातात खेळत खेळत. त्याच्यामुळे आज आहे ना दरवाजे दोन्ही बंद करून घेतलेत. चला भाजी काढूया. आज रान पण थोडंसं साफ करायचं आहे, म्हणजे पाऊस कमी तर होईल. तर भाजी आज आपण काढूया कुरडूची. तुम्हाला मागे बघा दाखवली होती आपल्याकडे कुरडूची भाजी पण आलेली आहे. आणि कुठे आली ती तुम्हाला दाखवते. बघा ही इथं आपल्या वेली लावल्या आहेत. हे आपलं इथे घर, आणि हा बघा नारळाचं झाड आहे ना, आणि इथेच थोडीशी इथे पण आलेली आहे कुरडूची भाजी. ही बघा आता ही बघा तयार झाली की नाही, त्याच्यामुळे कुणाच्या गावानं म्हटलं आपण काढून घेऊया पटकन. वेली बघा कशा ह्या सगळ्या ना, रान सगळं आहे. कारेटे असेल तर कारेटे त्याच्या वेली आहेत ह्या. पण हे कुरडूची भाजीचं बघा हे कसं असं गुच्छाने येते बघा, कसं आलं ते. पालक कसा येतो गुच्छाने, ऐकलं का तसं ना. त्याच्यामुळे एकाच ठिकाणी जरी असली तरी भरपूर अशी भेटते आपल्याला. आणि ओळखायची कशी, ही बघा अशी पानं ना अशी असतं हिरवी, आणि त्या मध्ये मध्ये की नाही असा गुलाबी रंगाचा असा टिपका वगैरे असं असतो. थोडंफार तरी असतंच ते, त्याच्यामुळे पटकन अशी ओळखायला येते. पण लालसर असतो. हां, आणि देठ बघा, देठ पण असं लाल असतं एकदम ताजी. बघ देठ बघ किती कोवळे कोवळे मस्त. आता अगोदर पहिला इकडचे काढून घेते, तर तिकडे ना समोर पण आहे, तिकडचे पण काढूया आपण थोड्या वेळाने. ऐकलं का देठासकट हवं आहे. आणि देठ असेल ना भाजीमध्ये तर अजून चव लागते. आणि असे हे देठ असतात ना जाडे जाडे बघा तयार झाले, तर देठाची भाजी पण करतात खूप मस्त लागते. मी मागे ना 2-3 वेळा बनवली होती. कशी मस्त भाजी ताजी फ्रेश. लाल माठ पण काढून दिलं. कुठला लाल माठ? हां तिकडे पण रुजला आहे लाल माठ थोडासा, जास्त नाही जरासंच आहे तो पण. म्हटलं ह्याच्यामध्ये मिक्स करून होईल. आता ही आपोआप कशी इथे परत तयार होईल, काही दिवसांनी आपल्याला पुन्हा ही भाजी भेटेल खायला. चवीला एकदम मस्त भारी लागते ही भाजी, खूप टेस्टी. मला खूप आवडते ही भाजी. मला म्हणजे आमच्याकडे सगळ्यांना आवडते. सगळी पानं काढून घेतलेत. अशी सगळी जी भाजी आपल्या आड्यात आलेली आहेत ना मी सर्व काढून घेते. सोनं आहे बाबा सोनं. ह्या अशा गोष्टींपुढे ना दागिने पण फिके आहेत. इतकं चांगलं वाटतं. आणि साईडचं रान पण असं थोडं थोडं काढून घेते भाजी काढता काढताच. चांगली वाढेल ती. आपलं बघा हे जामचं झाड आहे ना, तिथे लाल माठ बघा हा रुजलेला आहे. म्हणजे हा खूप म्हणजे कधीपासूनच आहे तो. हा इथे एक आहे आणि इथे एक आहे. तर त्याला तर व्यवस्थित सगळं मी माती ना अशी टाकून आहे ना असं उभं केलं, म्हणजे खाली असं पूर्ण असं आडवं पडलं होतं. आणि त्याची पानं वगैरे जी होती ना भाजीची सगळी मी आता काढून घेतलेली आहेत. हे बघा मोहर पण त्याला आला होता. खूप जुनं आहे ते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर पाऊस बघा थोडासा पाऊस थांबला आहे आणि सूर्यनारायणने आज दर्शन दिलेलं आहे. समोरच बघा सूर्य दिसतोय आम्हाला, आणि आता उजेड आहे ना माझ्या चेहऱ्यावरती पडतोय. वातावरण खूप सुंदर आहे. त्याच्यामुळे चला म्हटलं पटापट आहे ना येऊया बाहेर. आणि सर्व बागेचं निरीक्षण चाललेलं आहे. खूप बरं वाटतं हो. सगळ्या ज्या वेली लावल्या होत्या ना
सगळ्यांना अशी म्हणजे फुलं वगैरे अशी आलेली आहेत, ते सगळं बघूया. आणि भाजी की नाही थोडीशी काढून झालेली आहे, थोडीशी बाकी आहे. म्हणजे इकडची काढून झाली ह्या साईडची, आता तिकडे जायचं आहे. म्हणजे आपला जो आडा आहे ना त्या साईडला, ते कुणालच्या गावात तिकडे आहेत. भेंड्याची रोपं वगैरे मी बघत होती, म्हणजे भेंडी बघा लावली होती ना, तुमचे शेअर केलं होतं, ते पण अशी मस्त अशी रुजलेत, चांगले झालेत मोठी. म्हणजे मला वाटतं अजून एक 10-15 दिवसांनी त्याला फुलं वगैरे पण येतील. नाही, फुलं आलेली आहेत, तयार होतील आता ती. म्हणजे कुणाला आता खायला मिळेल भरपूर अशी भेंड्याची भाजी. भेंडी त्याला ना खूप आवडतात, म्हणूनच लावली होती. आणि अशा सगळ्या वेली अशा मस्त झालेल्या आहेत, सगळ्यांना चांगलं हे झालं आहे. आता फक्त खत पाणी वगैरे करायचं आहे. कुणालच्या बाबांनी मध्ये मध्ये त्याला खत पाणी केलं होतं, पण हे पावसामुळे ना जरा राहिलं होतं, कारण खूप पाऊस पडतो ना. आता बघूया आजचं काय वातावरण आहे. नाहीतर मग आहे ना, ही भाजी काढून झाली ना का ते समोर आपले केळे आहे ना तिकडचं सगळं साफ करायचं, कारण भरपूर तिकडे रान वाढलेलं आहे. आणि मिरच्यांची रोपं पण बघा आपली तयार झालेली आहेत, म्हणजे अजून छोटीशीच आहेत, पण जागा अशी त्यांना बघायला लागणार आहे. त्याच्यामुळे त्या पद्धतीने सगळं पुढचं करायचं आहे. म्हणजे गेल्या वर्षी जितका पाऊस होता तितका ह्या वर्षी मला वाटतं जास्त पाऊस आहे. गेल्या वर्षी असं आम्हाला म्हणजे एक अंदाज म्हणजे थोडासा कमी होता पाऊस, पण यावर्षी कमी येणार म्हणून ह्यावर्षी भरपूर पाऊस आहे. विचार केला होता की नंतर थोड्या वेळाने तुमच्याशी बोलीन, पण नाही, असं हे सगळं दाखवायला ना मला खूप असं म्हणजे मी जो आनंद घेते, मी आहे, कुणालचे बाबा आहेत, थोडं तुम्हाला पण हा आनंद मिळायला पाहिजे, म्हणून चला थोडंसं म्हटलं बोलूया तुमच्याशी. हे असं आपलं असतं ना घरचा भाजीपाला, असं खूप चांगलं वाटतं. आणि ह्या दोघांकडे बघा, त्यांना ना खायचं द्यायचं बाकी आहे, त्यांना आता भूक लागले म्हणून ते इतके शांत बसलेले आहेत बघा. नाहीतर इतके शांत ते कधीच नसतात. त्यांना आज मी ना म्हणजे फसवून बाहेर गेली होती ना. भाग्या चला, हां चला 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 चला, शेरू चला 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 जेवायला, चला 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 उठून बसा, चला असं नाही बसायचं, चला चला. ह्यांना पहिला देते, बिचाऱ्यांना भूक लागले. ते गरम आहे ना, थंड होते म्हणून जरा वाट बघते. बाबू, ए बाबड्या, चला उठा, चला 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 चला, हां चला भाग्या, चला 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 चला. आपल्या किचनच्या कामाला बघा सुरुवात झाली. तर सगळ्यात आधी इथे मी दूध गरम करत ठेवलं आहे आणि चहाचा मसाला ना संपलेला आहे. तुमच्याशी बघा शेअर केलं होतं मागच्या टायमाला. तर वेलचीने जराशी भाजून घेते. तर मिक्सरला अशी वाटली जात नाही वेलची, मग थंड असेल तर. आपल्याला का ताईंनी कमेंट केली होती की भाजून घे वेलची, मग पूर्ण अशी बारीक होईल. तर हे पटकन करून घेते, कारण 2 दिवस झाले राहून जाते, डोक्यातनं निघून जाते. आणि हा जो चहाचा मसाला ना, ह्याच्यानी काय फरक पडला आहे तर कुणालच्या बाबांना बघा ते हे व्हायचं ना, काय बरं, शिंका वगैरे यायचा, परत त्यांना ना खूप त्रास व्हायचा. पण हा जो मसाला जिथपासून मी चालू केलेला आहे त्यांना तो त्रास आहे ना खूप प्रमाणामध्ये कमी झालेला आहे. त्याच्यामुळे म्हटलं आता पटकन आहे ना बनवूनच घेते. सुंठ वगैरे येते ना, त्याच्यामुळे खूप त्यांना फरक पडला आहे. आपले वारा बघा किती आला आहे. ते ही सर्व जी पायपुसणी होती ना त्याची सुकत घातली, म्हणजे मशीनमध्ये स्पिन केलेले आहेत तरी पण ते सुकत नाही बघा. हा मिनटं सुकू द्यायला. आणि कुणाल पण बघा गेला आहे बाबाच्या मदतीला. ते बघा दोघंजणं त्यांचं चाललेलं आहे. अगोदर कुणालचे बाबा एकटे होते, पण मग कुणाल पण गेला. मग पटकन होऊन जाईल, कारण त्या साईडला ना काय काय लावलेलं आहे कुणालच्या बाबांनी. तिकडे सगळं भरपूर असं रान आहे ना, मोठं झालेलं आहे. आता बघितलं ना आम्ही जाऊन तिथे, आणि ते मोठं झालेलं रान असलं ना ते पटकन मग निघत नाही. त्याच्यामुळे ते म्हणजे आता पहिकडचं पहिला साफ करून घेतो, कारण बऱ्याचसं बियाणं त्यांनी तिकडे त्या डोंगरावरती टाकलेलं आहे, मातीच्या ढिगाऱ्यावर. खाली बसा शेरू, खाली बस बेटा, खाली बसा. गुड बॉय गुड बॉय. खाली बसायचं मग येणार. मग अशी दिला की नाही. तर इथे की नाही मी आता केळा खायला घेतल्या माझ्यासाठी. म्हटलं नाश्ता करायचा सकाळचा बाकी आहे ना, तर म्हटलं केळे एक खाते म्हणून. तर हे दोघंजण बघा बसलेत. केळं ह्यांना खूप आवडतं, पण जास्त करून भाग्या अगदी आवडीने केळं खातो. सावकाश खावा. शेरूला असं आवडत नाही, पण तो भाग्या खातोय ना, म्हणून मग त्याचं बघून मग शेरू पण थोडं थोडं खातो. पण भाग्याला भरपूर, म्हणजे जवळजवळ आता एक केळं खाऊन झालेला आहे, पण त्याला अजून हवं आहे. आणि मेन आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा नॉनव्हेजवाला आहे शेरू. हा शेरू नाही भाग्या.
त्याला नॉनव्हेज भरपूर आवडतं आणि शेरूचं कसं आहे काय असं व्हेज वगैरे पण खातो त्याचं काही असं हे नसतं पण भाग्याला मात्र नॉनव्हेज आवडीने त्याला हवं असं आहे तो. पण आता हे केळी खात आहेत म्हणून मला एकदम नवल वाटतं त्याचं. हा काय कुणाल आणि कुणालचे बाबा आले रान साफ करून. त्यांना म्हटलं आधी नाश्ता करायला या. आता आंघोळ्या आमच्या सगळ्यांच्या उशिराच होणार आहेत कारण काम भरपूर आहे बाहेर. म्हटलं पाऊस नाही आहे तोपर्यंत म्हटलं पटापट करून घ्या बाकीचे काही कामं होतील नंतर घरातली. कारण चिखलामध्ये होतं ना म्हणून त्याला पण डबल कपडे खराब होतात. हे बघा हे कसे केळी खातात पोरं माझी. अय्या आज म्हणजे बाबा आता वाघ्याला पण खाऊ दे बेटा. हां देते मी सगळ्यांना दोघांना पण देते. आपली ही जी झाडाची केळी आहेत ना बघा साल बघा झाडाला पिकलेले आहेत त्याच्यामुळे पिवळी धम्मक एकही केळं काळं पडलेलं नाही. तर मागच्या वेळेस कशी अगोदर काढलेली ना त्याच्यामुळे केळी कशी आपली वरती साल थोडी काळी पडली होती. ह्या वेळेची इतकी छान केळी आहेत ना आणि एकदम गोड बोला इतकं मस्त आहेत ना. अगं इथे बस. आणि आता की नाही दुपारचे 12 वाजलेत. बरंचसं माझं घरातलं काम आटपून झालेलं आहे. आता मी घेतलं आहे जेवण करायला. एक रेसिपी तुमच्याशी झटपट शेअर करते. म्हणजे सकाळी जी तुम्हाला भाजी दाखवली ना काढताना ती पटकन भाजी आपण करून घेऊया. कुरडूची भाजी साधी सिंपल रेसिपी आहे तुम्हाला माहितीही असेल तरी पण माझ्या पद्धतीने मी कशी करते ते तुम्हाला मी दाखवते. आणि आज बाहेरच करणार आहे कारण आज सोमवार असल्यामुळे लाईट ना सोमवारची नसते आमच्याकडे. तर म्हटलं अंधारात कसे करत त्याच्यामुळे आता बाहेर ना चुलीवरती घेतले करायला. झटपट आपण ना करून घेऊया. तर ही बघा आपली कुरडूची भाजी स्वच्छ धुवून घेतली कारण ह्याला भरपूर माती असते आणि थोडासा बघा लालमाट पण होता. तुम्हाला मग असे म्हणाले ना मी लालमाट थोडासाच निघाला जास्त प्रमाण नाही खूप थोड्याशा प्रमाणात. तर म्हटलं ह्यात मिक्स करून घेतली करायला. तर सगळ्यात आधी ना ही चिरून घेते आणि खोबरं घेणार आहे इथे टाकायला. प्लस आपल्याला लागणार आहे तिथे कांदे बघा 2 कांदे घेतलेत. मिरच्या घेतल्यात 1 3 ते 4 आणि लसूण घेतले. तर सगळ्यात आधी ना पटापट सर्व चिरून ठेवते. तर तेल बघा आपलं आता गरम होत आले. त्यात की नाही थोडंसं पावसाचं पाणी उडालंय. आता पावसाची जोरदार सर येऊन गेली. मिरची टाकूया. नंतर ही लसूण आणि कांदा आणि सगळं असं व्यवस्थित आपण ना लाल करून घेऊया. म्हणजे कांदा लसूण वगैरे सगळं नीट. कांदा ना आपलं चांगलं आता लाल झालाय. आता ही भाजी टाकूया आपण सगळी ताजी एकदम भाजी. आता ही एवढी दिसते पण शिजल्यावरती एकदम कमी होऊन जाते. व्यवस्थित परतून घेऊया. व्यवस्थित आता परतून झाले. आता आपण टाकूया त्यात मीठ. आता मिठाचं प्रमाण एकदम कमी टाकायचं. बस झालं. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि त्याच्यावर ठेवूया झाकण. आणि वाफेवरती आपल्याला ही भाजी आहे ना शिजवून घ्यायची. आता मिठाचं पाणी सुटेल त्यावर ही भाजी शिजून झालं 1 2 ते 3 मिनिटांमध्ये. आता ह्याच्यावर ठेवतील परत. एक 2 3 मिनिटानंतर बघा भाजी आता मस्त अशी शिजली आपली. आता यात टाकूया आपण खोबरं. सगळं पाणी बघा सुकलंय आतलं अजिबात पाणी नाहीये. आता हे ओलं खोबरं टाकते आणि पुन्हा एकदा चांगलीशी मिक्स करून घेते. भाजी आपली तयार. मस्त अशी रान भाजी कुरडूची भाजी. आली लाईट. हा आली आली. चपात्या घरात करते मग आता. भाजी एक दुसरी टाकते फोडणीला. एक भाजी झाली दुसरी बाकी आहे. चपात्या बाहेर करणार होती पण आता घर आली ना लाईट. आता जाते परत बघ लक्ष टाक पहिला. चपात्या मला केळीचं पान बघ ना भेटलं तर चांगलं असं दाम झालं पाणी काय तिकडची आहे ना तिकडं असं बाई
आणि जेवण बघा आजचं आपलं कुरडूची भाजी, चपाती आणि जोडीला केळा. जेवा जेवा. आणि भाग्या आणि शेरू जेवून झाले आता. तरी आता ते आहे ना जेवायला बसलं का त्यांचं असतं ते एखाद घास खातील. काटल्याची भाजी पण केली देऊ का? काटला देऊ कुणाल? आम्ही देते. आणि ही एनर्जी आहे जेवून झाल्यानंतरच्या. म्हणजे जेवायच्या आधी आमच्याकडे अजिबात एनर्जी नसते, एकदम लो झालेली असते. पण जसं आम्ही जेवण होतो तसं आमच्याकडे बघा हे रोजचं चालू असतं. बघा बघा कसं कसं चाललेलं आहे दोघांची मस्ती. आता जोपर्यंत त्यांना दम देत नाही तोपर्यंत ते शांत बसणार नाही, त्यांचं असंच चालू होणार. माग्या चला गाई करा आता. शेरू चला गाई करा. शेरू एकदम जोशमध्ये आहेत दोघं जण बघ. बापरे बापरे. ना आता मारामारी होईल ना तेव्हा त्यांना माहिती पडेल. बघ भाग्या बघ कसा. भाग्या राग येतो. भाग्या बघ कसा करतो. त्याला झोपा आता. शेरू बस झाला आता. झोपून जाता दोघांनी पण. भाग्या त्याला गाई करा. काठी घेऊ हातात. भाग्या चल गाई कर चल. किती शेरू मस्ती करणार रे. किती मला हैराण करा. बस खाली बस. मला जरा 5 मिनिटं शांतपणे बसू दे रे. तेव्हा हे असं ना शेरूचं असतं. खूप हैराण करतो. जरा पण असा बसून देत नाही. म्हणजे मी सोफ्यावरती जाऊन बसली ना का लगेच त्याचं सोफ्यावरती उड्या मारणं चालू होतो. आणि भाग्या बघा कसं शांत बसलाय. त्याला अजून सोडलेलं नाही आहे कारण आहे ना हा मस्ती करण्याच्या खूप मूडमध्ये आहे शेरू. आणि मग मस्ती करायचा मूड असेल मग दोघं जण इतकं हे होतं त्यांचं बापरे. मग पुरा घर नुसतं म्हणजे आत बाहेर त्यांचं चालू होतं. आणि मग कधी बाहेर चिखलं जातात काय माहिती पडत नाही. त्याच्यामुळे भाग्याला सोडलेलं नाही आहे. थोड्या वेळाने त्याला सोडणार. हा जरा शांत होऊ द्या. हा बघा ह्याचं चालू आहे. खूप त्याला एकदा खेळायची लहर आली ना मग तो अजिबात ऐकत नाही. मग शेरू हा मग अशी मी कपडे धुवायला बसली ना बाथरूममध्ये तेव्हा त्याला बांधून ठेवलं होतं शेरूला. आणि त्याने इतका धिंगाणा घातला. धिंगाणा म्हणजे सारखा आपला त्याचं चालू होतं सोडण्यासाठी आहे की मला खेळायचं होतं ना म्हणून. आणि तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज असेल पाण्याचा वगैरे तर ड्रम धुतात आमच्याकडे. पाण्याचा आपला ड्रम आहे ना तो आता म्हणजे थोडंसंच वाटतं की पाणी आता हे करावं पावसाचं वगैरे त्याच्यामुळे ते साफ करतात. मागचा ब्ल्यू ड्रम आहे ना आपला छोटावाला तो. तर ते काम चालू आहे. पाऊस आहे ना भरपूर मागाशी पडून गेला आहे. जेव्हा मी कपडे धुतो ना त्यावेळेस म्हणजे दुपारच्या नंतर थोडासा कमी होता पण आत्ता संध्याकाळी परत असा चालू झालेला आहे. आणि आता भरलेला आहे भरपूर पाऊस. बाहेर आम्हाला जायचं होतं पण कॅन्सल केलं आहे. मी बघा कपडे पण चेंज करून टाकले कारण कपडे धुताना ना सगळं भिजायला झालं होतं. तर मी म्हटलं जाऊया का बाहेर. तर कोणाच्या नको म्हणाले की नको आता पाऊस भरपूर भरलेला आहे तर राहू देत म्हणून. ते आपल्या आड्याला ना हे आणायच्यात त्या जिवंत बघा फांद्या राहतात ना आड्याभोवती आपल्याला लावायला. तर मागच्या वेळेस आहे ना कुणालच्या बाबांनी 2-3 वेळा बघितलं होतं कुठेतरी. त्यांना म्हटलं जाऊन आपण बघूया. त्यावेळेस ते लहान होते. आता म्हटलं पाऊस चालू झाला तर थोडं वाढलं असेल म्हणून जाऊन बघायचं होतं पण राहिलं मग पावसामुळे. तर उद्या सकाळी म्हटलं बघूया. तर असं सगळं आहे. म्हणजे सकाळी सुरुवात केला होता व्लॉगला ते आता संध्याकाळ झालेलं आहे. आता वाजले संध्याकाळचे बरोबर 6 वाजलेले आहेत. आता थोडासा चहा घेते आणि मग आपलं जे बाकीचं रुटीन आहे संध्याकाळच्या नंतरचं ते चालू होईल. हे असंच असतं सगळ्यांचं. तर चला मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप धन्यवाद. हा बघा झोपलाय बघा मांडीवर माझ्या. लहान मुलासारखं करतो. लहान मुलासारखं आता एवढा मोठा झाला तरी पण. वाग्याला पण सोडते मी आता पहिला.